जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी ठाकरे शिवसेना असेल आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आहे। सर्व उमेदवार जे आहेत ते भव्य शक्ती प्रदर्शन करत आता उमेदवारी अर्ज भरण्याकरता निघाले आहेत। आपल्यासोबत कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून ठाकरे शिवसेनेकडूनचे जे उमेदवार आहेत ते सुनीलजी नारकर आहेत। नारकरजी, उमेदवारी अर्ज भरायला चालल्यात, कसा उत्साह आहे, काय नियोजन आहे? आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आज आमच्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते, आमचे हितचिंतक, तसेच आमचा मित्रपरिवार, आमचं सगळ्यांचं कुटुंब आज या ठिकाणी आम्ही एक दिलाने आलो। सगळ्यांना तोच जोश आज मनात आहे आणि जसा काय आमचा कोणता एखादा मोठा सण आहे, हा उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही फॉर्म भरायला आलेलो आहे। आणि हा फॉर्म भरत असताना जणू काय हा आम्ही सगळेजण उत्सव साजरा करत आहोत। त्यामुळे सगळ्यांच्या मनात खूप आनंदाची आज भावना निर्माण झालेली आहे। आणि आज फॉर्म भरत असताना आम्ही प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसेच आमच्या पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाळासाहेब ठाकरे आमचे श्रद्धास्थान यांना आम्ही वंदन करून या ठिकाणी पक्षाचा आम्ही अधिकृतरित्या फॉर्म भरण्यासाठी आम्ही सगळे उमेदवार या ठिकाणी निघालेलो आहोत। काय वाटतंय, फॉर्म भरतोय, कसा उत्साह आहे आणि किती निवडणुकी कसं नियोजन केलं आहे आणि ही निवडणूक कशा पद्धतीने लढवली जाणार आहे? आज आमचे सर्वच उमेदवार हे मातब्बर आहेत। सर्वांची प्रत्येक घराघरात ओळख आहे। प्रत्येक आमचा उमेदवार हा जनतेतला आहे आणि आमचा प्रत्येक उमेदवार हा जनतेचा कार्यकर्ता आहे। त्यामुळे आजपर्यंत आमचे सर्वच उमेदवार जनतेच्या पाठीशी होते, जनतेच्या सोबत होते आणि त्यामुळे आज जनता पूर्ण आमच्या सोबत आहे। आम्हाला सगळ्यांनाच बरेचशा आमच्या जनतेचे फोन येतात, सगळ्यात आमच्या आपुलकीच्या लोकांचे फोन येतात की तुम्ही फॉर्म भरायला चला। आता बरेच जण आमच्या भुईवड्या गावात मी इथे आल्यानंतर सुद्धा जवळजवळ शेकडो जण आमच्या घरी थांबलेले आहेत की आम्ही फॉर्म भरायला येतो, परंतु कुठे जास्त गर्दी नको, गाजावाजा नको, हा आम्ही ठरवला आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण फॉर्म भरायला आलेलो आहोत। त्यामुळे जनतेचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी नक्कीच आहे। धन्यवाद। हे होते नारकरजी। त्यानंतर आपण पाहिलं तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघाकडून दिव्या पाचकोडे यांना पुन्हा उमेदवारी ठाकरे शिवसेनेकडून देण्यात आली आहे। मॅडम, तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आपण आता उमेदवारी अर्ज भरायला जात आहे, दुसऱ्यांदा पुन्हा परत निवडणुकीला सामोरं जात आहे, काय उत्साह आहे, कसं वाटतं या पुन्हा दुसऱ्यांदा निवडणुकीत उतरून? पहिलं तर खरंच धन्यवाद देते। मी माझ्या पक्षातर्फे निवडणूक ही दुसऱ्यांदा लढवत आहे। माझ्याकडे अनुभव हा दांडगा आहे, तरी सुद्धा माझ्या समाजाच्या तिकिटावरती मी निवडून येणार। त्याच्यासाठी मी पहिल्यांदा माझ्या समाजाचा ऋणानुबंध व्यक्त करते। त्यांनी माझ्या पाठीशी राहावं आणि माझे जे सहकारी मित्र आहेत ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत। त्यांच्या उत्तेजनात मला स्फूर्ती मिळते आणि त्यांनी आपली जास्तीत जास्त मतं आपल्याकडे मिळवण्यासाठी प्रयत्न करावा। आपल्या जरी परिवर्तन असलं, इथे सत्ता जरी कोणाची असली तरी ती आपल्याला काय मायने राखत नाही, कारण आपण इथे प्रत्येक घराघरात पोहोचलेलो आहोत। प्रत्येकाचं काम कसं असेल ते आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यानुसार आम्ही काम करत राहणार। आणि याच्यानुसार असं सुद्धा होईल की आपण घराघरात पोहोचलेला असल्यामुळे मला खात्री आहे की मी इथे जिंकू शकते। निवडणुकीला दुसऱ्यांदा सामोरे जात आहे, समोर बलाढ्य असा भाजपा पक्ष आहे, त्याला कशा प्रकारे तोंड देणार, कशा प्रकारे सामोरे जाणार? असू देत ना, सगळीकडे तर ते सत्ताधारी आहेत, त्यांच्याकडे बलाढ्य शक्ती आहे, परंतु आमच्याकडे जनशक्ती तर कायमची राहील। आपण प्रयत्न करूयात की पुढे विजय आपला कसा होईल। धन्यवाद। या होत्या पाचकोडे मॅडम। त्यानंतर बघितलं तर कोळपे पंचायत समिती मतदारसंघातून नवीन चेहरा आहे, तो ठाकरे शिवसेनेकडून देण्यात आलेला आहे। गुलजार काजी यांच्या पत्नी ज्या आहेत त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, एक सुशिक्षित उमेदवार म्हणून त्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत। मॅडम, काय सांगाल? ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण तिकडे कारभार केलाय आणि आता पंचायत समितीसाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय, ठाकरे शिवसेनेकडून आपल्याला उमेदवारी मिळाली, उमेदवारी मिळाल्याच्या नंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय? नमस्कार। मी सर्वात आधी मला या उमेदवारीसाठी माझं नाव येथे सादर केल्याबद्दल मी माझ्या पक्षाचं खरंच खूप मनापासून आभारी आहे। आणि मी आज मी इथे उभी आहे, भले आमचा पक्षाची शक्ती जरी समोरच्या अपोजिशनला जे आहेत भाजप, त्यांच्यातर्फे जरी त्यांना जरी वाटलं की आमच्यामध्ये कमी जरी आमची शक्ती जरी असली तरी आम्ही जनशक्तीवर आणि लोकशाहीवर आमचा विश्वास आहे आणि त्या लोकशाहीच्या जीवावरच जे काही पुढे विजन आहेत, प्रगतीचे जे काही विजन आहेत माझ्यासमोर, ते मी पूर्ण करेन
ही मला पूर्णपणे खात्री आहे. आमची जनता ही ठेकेदारांना कंटाळलेली आहे. मॅडम, निवडणुकीसाठी तुम्ही सामोरे जातात, काय नेमके ह्या भागातले प्रश्न आहेत आणि कोणते मुद्दे या निवडणुकीत तुम्ही घेऊन जनतेसमोर जाणार? एक जर आपण बघितलं तर मूलभूत ज्या आहेत गरजा, ते रस्ते आहे, पाणी आहे, स्वच्छता आहे, आरोग्य आहे, यासारख्या आहेतच. आणि त्याहीपेक्षा आता वेगळं म्हणजे आपल्याला की जी आपली जी भावी पिढी आहे, तर त्या भावी पिढीचा विचार मी करणार आहे. कारण की आपली जी शिक्षण पद्धती आहे, त्या शिक्षण पद्धती कशी काही सुधारता येईल याकडेही माझं पूर्णपणे लक्ष असणार आहे. त्यानंतर रोजगार आहे, रोजगार या भागामध्ये वाढवणे, त्यानंतर शेतीसाठी खूप काही योजना आणणे, महिलांसाठी महिला सक्षमीकरण करणे, यांसारख्या ज्या गोष्टी आहेत त्यावर खूप भर देण्यात येणार आहे. मॅडम, या होत्या काझी मॅडम. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघाकडून एक मातब्बर असं नाव आहे माई सरवणकर. गेल्या अनेक वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे. त्या देखील ठाकरे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माई, काय सांगाल, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, एकंदरीत निवडणूक का लढवावी वाटते? काय ह्या पुन्हा या एवढ्या वयात निवडणुकीच्या रिंगणात उतरावं का वाटतं? पहिल्यांदा मी पक्षाचे आभार मानते की मला यांनी योग्य समजलं म्हणून. पण जेव्हा लोकांमध्ये भ्रष्टाचार, आणखीन दादागिरी वगैरे जास्त फैलावत आहे, त्याला कुठेतरी बंधन घालण्यासाठी आम्ही शिवसेना उभी राहिलेलो. आम्ही जरी राजकारणात नसलो तरी जनमानसात आहोत आणि जनमानस आम्हाला त्याचा कौल देईल अशी मला खात्री आहे. माई, तुम्ही इतके वर्ष समाजकारण केलं आहे. अगदी वैभवणी तालुक्यातलं एक तुमचं नाव जर पाहिलं तर सुवर्णाक्षराने लिहावं असं तुमचं नाव आहे, तुमची कारकीर्द आहे. आणि ह्या वयात देखील आपण आता निवडणुकीच्या रिंगणात आहात. कसं काम करणार आहात उद्या निवडून? तुम्हाला वाटतं आम्ही शिवाजी महाराजांचे पाईक आहोत आणि त्यावेळेला लढाईत शेलार मामांनी सुद्धा उतरले होते, कारण आपल्याला स्वातंत्र्य हवंय म्हणून. जेव्हा शेलार मामांसारखे उतरतात तेव्हा आमचं पण डोकं असं होतं की आपण पण कुठेतरी विरोध करायला हवा आणि हे सगळी दादागिरी बंद करायला हवी म्हणून. मग त्या उद्देशाने उतरलोय. आणि आत्ता पाहतोय की जसं हा विकास कमी होतोय आणि दादागिरी आणखीन उगाच लालूच दाखवली जाते, तो खऱ्या अर्थाने विकास होण्यासाठी आम्ही झटू. धन्यवाद. या होत्या माई सरवणकर. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर आणि एक नाव येत आहे की जे लोरे पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून त्यांनी कारभार पाहिला होता आणि आता पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहात. श्री लक्ष्मण रावराणे आहेत. रावराणेजी, काय सांगाल, दुसऱ्यांदा आपल्याला पक्षाकडून तिकीट मिळाले आणि पुन्हा परत आपण जनतेचा कौल घेण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहात. काय वाटतंय, कसा विश्वास आहे, काय मतदार या निवडणुकीत साथ देतील? नमस्कार, मी आई भवानीला प्रथम वंदन करतो, तसंच शिवाजी महाराजांना वंदन करतो. बाळासाहेबांचे आशीर्वाद, उद्धव साहेबांनी जे आमच्यावर विश्वास टाकला आणि तिकडे पक्षाचे सर्व उद्धव साहेब असून दे, आदित्य ठाकरे साहेब जिल्हा प्रमुख असून दे, माझे तालुका प्रमुख असून दे, आणि सर्व माझ्या शिवसैनिकांचे पहिले आभार मानतो. आणि यावेळी मला दुसऱ्यांदा परत पंचायत समिती ओपन पडली आणि मला लढायला दिलं, त्याबद्दल पक्षाचे आभार मानतो. आणि जे मला उमेदवारी दिली आहे त्या उमेदवारांना जे समोर माझ्या पैशाची शक्ती असून दे, पण माझी जे जनशक्ती आहे, माझे शिवसैनिक आहेत, यांच्या आशीर्वाद लढतोय आणि ते मला खरोखर जिंकून देतील असा विश्वास आहे. आणि माझ्या वैभव तालुक्यातील माझे 9चे 9 उमेदवार जिंकून येतील. त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व माझ्या शिवसैनिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो आणि निवडून येण्याची ग्वाही देतो. लक्ष्मणजी, आपण निवडणुकीच्या सामोरे जात आहे, कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार? आता बघितलं तर खूपच परिस्थिती, लोकांची जी आर्थिक परिस्थिती आहे, ठेकेदारीला लोक कंटाळले आहेत, कुठलाही विकास या ठिकाणी दिसत नाही आहेत. आणि खरोखर लोकांचे मग ते अपंगांचे प्रश्न असून दे, गोरगरीब लोकांचे, वयोवृद्धांचे असून देत, वारकरी संप्रदायांचे असून दे, असे बरेचसे संप्रदायाची जी तालुक्याला गरज आहे. तुम्ही बघितलेलं आहे, समोरने सभापती असताना आपण हे सगळे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जे राहिलेले प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी परत रिंगणात उतरत आहे. आणि माझ्या परत शिवसैनिकांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि उद्धव साहेब जे आता इथून म्हणजे जे आता उद्धव साहेब अडीअडचणीतून सुद्धा मुंबई महानगरपालिका चांगल्या पद्धतीने निवडून आलेले आहे या ठिकाणी. आणि सगळ्या ठिकाणी सिंधुदुर्गात सुद्धा चांगलं आमचं यश आलेलं आहे. आणि त्या यश सगळ्याचं घेऊन आता आम्ही मला पण यश मिळेल अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. हे होते लक्ष्मणराव राणे. यानंतर आपण जातोय उंबर्डे पंचायत समितीसाठी उमेदवार रिंगणात आहे त्या कुसूर गावचे
आमच्या माजी सरपंच स्मिता संतोष पाटील मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल आता नुकताच केला आहे, काय विश्वास वाटतोय आणि कसं निवडणुकीला सामोरे जाणार आहात? नाही, विश्वास तर आहेच नक्की, कारण पहिलाही मी काम केलं आहे सरपंच असतेवेळी. म्हणजे पूर्ण तालुका म्हणा किंवा गाव म्हणा, इतर आजूबाजूचे गाव सगळं माझ्या म्हणजे ह्याचे आहेत की बाबा ही काम करणारी व्यक्ती आहे म्हणून. आणि आता आपण त्याच्यापेक्षा आणखीन काम करूया हे ठरवून मी माझा आज हे फॉर्म भरले. ग्रामपंचायतीनंतर पुढचं पाऊल तुम्ही पंचायत समितीत टाकलेला आहात. ग्रामपंचायतीत केलेल्या कामाचा अनुभव ह्या पंचायत समितीत उपयोगी पडेल का? त्याचा कसा उपयोग इथल्या मतदारांना किंवा इथल्या नागरिकांना कराल? हो, निश्चितच पडणार ना, कारण ग्रामपंचायतीमध्ये जेवढी मी कामं केली आहे त्याच्यापेक्षा आणखीन करण्याचं माझं आज हे ध्येय आहे की मी ती कामं पूर्ण करेन सगळी. कोणकोणती कामं डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या निवडणुकीला जातात? आता कामं तर बरीच आहेत सगळी, रस्ते म्हणा किंवा पाण्याचा प्रश्न असतो, म्हणजे इतर सगळी लोकांना जी काय हे आहेत, आरोग्याचं आहे, जीवनावश्यक ह्याचं आहे, जेवढी जी कामं असतील तेवढी मी करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. हे होते आपण पाहिले तर ठाकरे शिवसेनेचे सर्व उमेदवार होते आणि ह्या उमेदवारांनी आता पाहिलं तर असा विश्वास व्यक्त केलेला आहे तिकीट आपल्याला मिळाले आणि त्या मिळालेली उमेदवारी जी आहे ती सार्थकी लावू. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व निवडणुकांमध्ये ठाकरे शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. त्याच्यानंतर ज्या नागरिकांच्या इथल्या ज्या काही मागण्या आहेत, जे काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, त्या निवडून आल्याच्या नंतर मार्गी लावण्याचा विश्वास देखील या सर्व मंडळींनी व्यक्त केलेला आहे.